त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या पहिने आणि भिलमाळ गावातील निर्मल तसंच उदासीन आखाडा या नावाने असलेली 400 ते 500 एकर जमीन वडिलोपार्जित येथील शेतकरी स्वतः कसत आहेत. कुळ कायद्यानुसार या जमिनीवर शेतकऱ्यांचं नाव लागलं आहे. 2005 मध्ये या जमिनीवरील 88 कलम शेतकऱ्यांनी श्रमजीवी संघटनेच्या मदतीनं कोर्टात लढा देऊन हटवला आणि 2005 मध्ये कोर्टाचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागला. या प्रकरणातील मुख्य शेतकऱ्यांच्या बाजूने असलेला सुशिक्षित जीपीनं कष्टकरी शेतकऱ्यांच्या निरक्षरतेचा गैरफायदा घेऊन 2005 ते 2006 दरम्यान पुण्यातील अविनाश सोमणी, पराग श्रीपतराव मते, जयदेव वामन बेहरे, संदीप विठ्ठल दहीभते, गोरख चंद्रकांत गरड या 5 बिल्डरांनी शेतकऱ्यांचा विश्वास असलेल्या जीप आणि गाव पुढाऱ्यांना हाताशी धरून गाव दत्तक घेतलं. तसंच शेतकऱ्यांना तुमच्या जमिनी आम्हाला द्या, या जागेवर टाटा बिर्ला कंपन्या होतील व तुमच्या प्रत्येक कुटुंबातील एका मुलास नोकरी देऊ, तसंच या जमिनी आम्हाला दिल्यास अर्ध्या जमिनी तुमच्या नावे करून देऊ, तसंच इथं लाईट पाणी जागेची लेवली आणि कंपाऊंड करून देऊ असं वेगवेगळं आम्हीच दाखवून शेतकऱ्यांचा सह्या तसं अंगठे घेऊन काही क्षेत्र ताब्यात घेतलं आणि शेतकऱ्यांची कुठलीही परवानगी न घेता बिल्डरांनी तिथं बंगले आणि प्लॉटिंग सुरू केलंय. 2006 मध्ये झालेल्या व्यवहाराला आज 15 ते 16 वर्ष झाले, परंतु तरी देखील शेतकऱ्यांना बिल्डरांनी दिलेलं आश्वासन आजही पूर्ण केलेलं नाही. बिल्डरांनी दिलेलं आश्वासन पूर्ण का केलं नाही याचा जाब शेतकऱ्यांनी विचारला असता सचिन कोठावदे नामक बिल्डरनं इथल्या शेतकरी महिलांना अंगावर पेट्रोल ओतून तसंच जेसीबी खाली चिरडण्याच्या धमक्या देत गावातील गावगुंड तसंच पोलीस बळाचा वापर करून शेतकऱ्यांना धमकावण्याचा तसंच जीवे मारण्याचा तसंच ठार मारण्याच्या धमक्या बिल्डर देत आहेत. या गोष्टीबद्दल प्रशासन देखील बघ्याची भूमिका घेताना दिसतंय. पहिने भिलमाळ इथले शेतकरी हे श्रमजीवी संघटनेच्या मदतीनं या बिल्डरांच्या अन्यायाला प्रतिकार करत असून गेल्या 2 महिन्यांपासून शेतकरी झालेल्या फसवणुकीचे बिल्डरांना जाब विचारत आहे. रहिवासी रानदार, तर हा ब्रह्मगिरीचे डोंगर इथून जी नदी साफ बुजून टाकलेली आणि ही नदी बुजावल्यामुळं पूर्ण गावात पाणी घुसलेले आणि घरांमध्ये आता लोकांना झोपायची पण सोय नाही आहे, जेवण करायची सुद्धा सोय नाही, बसायला जागा नाही. हे जर विचारायला गेलं बिल्डरला का बाबा हे पाणी एक साईडला काढून दे, आम्हाला इथे राहण्याची सोय नाही चांगली, तुम्ही हे काय करून राहिले, तर ते काय म्हणतात तुमच्या जमिनी आहेत का, ह्या जमिनी तुमच्या आहेत का. आम्ही म्हटलं अरे तुम्ही आम्हाला आश्वासनं दिलेले आहेत जमिनी तुम्हाला द्यायच्या आहेत, तुम्ही हे खोटं आश्वासनं का देताय आम्हाला, हां आमचा कुठलाच न्याय घेऊ नाही राहिले. आणि ते बोलतात काही हे तर बंगले बांधलेत आम्ही, बिल्डर प्लॉट पाडलेच पाडले, पण हे गावसुद्धा आमच्या जमिनीत आहे, काही कालावधीनं आम्ही हे गावसुद्धा उठून देऊ शकतो आहे, असं हे बिल्डर धमक्या देतात, बोलतात आम्हाला. आणि मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडं, जायचं कुठं, हां आणि कोणीच आमची दखल घेत नाही, पोलीस स्टेशन ना कोर्ट ना कचेरी ना आमदार ना खासदार ना कुठलाच माणूस आमच्यासाठी उभा राहत नाही, फक्त आमच्यासाठी एकच माणूस उभा राहिला आहे, योगभाऊ पंडित, आणि त्याच्या आधारे आम्ही हा लढा उभा केला आहे आणि त्याच्या आधारे आम्ही जिंकणार आहे आणि जिंकूच आणि या बिल्डरला आमची ताकदच दाखवून देऊ. ब्रह्मगिरी पर्वताशी खूप मोठे उत्खनन चालू आहे, 7 ते 8 फीट JCB फोकलँड लावून उत्खनन सुरू आहे, तरी इथं शासन कुठल्याही प्रकारची चौकशी करत नाही आणि नैसर्गिक साधनसंपत्ती संपवण्याचा बिल्डराचा प्रयत्न इथं सुरू आहे, तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर त्वरित चौकशी करावी आणि आमचं पहिने परिसर निसर्ग पर्यटक स्थळ म्हणून उपलब्ध आहे. तेथे पावसाळ्यामध्ये खूप प्रकारचे पर्यटक स्थळे येतात आणि निसर्गाचा आनंद घेतात, तो आनंद या बिल्डरकडून नैसर्गिक संपवण्याचा प्रयत्न चालू आहे, तरी तात्काळ शासनाने या निसर्गाची चौकशी करून त्या नदी बुजवण्याचा प्रयत्न चालू आहे, ती तात्काळ चौकशी करून निर्णय घेण्यात यावा अशी आमची पहिने व भिनवास शेतकऱ्यांची मागणी आहे. रात्रंदिवस 10 ते 20 JCB फॉकलँड चालू होते, खूप मोठ्या प्रकारात उत्खनन चालू होतं, जागजागी खडकांचं फायरिंग लावून फोडत होते, या गोष्टी सर्व लिगली होत्या का, या गोष्टींचं सर्व म्हणजे परमिशन काढलेलं होतं का, याची कोणीच दखल घेत नाही. एरवी आम्ही पत्रकारांना पण भरपूर, गेल्या 4 दिवसापासून आमचं इथं आंदोलन चालू आहे, हे काम आम्ही बंद पाडलेलं आहे. आमचा न्याय म्हणजे आमचं म्हणणं एवढंच शेतकऱ्यांचं की जे आम्हाला कमिटमेंट केलं होतं ते आमच्या पूर्ण करा, त्यानंतर तुमचं काम चालू करा. पण यामध्ये ना बिल्डर समोर येते ना कोणी अधिकारी चौकशीला येतो, याच्या उपरीत आम्ही इथं सगळे लोक रस्त्यावर आज उतरलो आहे, तर गेल्या 2-3 दिवसापासून रोज पोलिसांचा फोन येतो, पोलीस इथं येता येऊन जाता. एक परवाच्या रात्रीला तर संध्याकाळच्या वेळेस जेवणाच्या टायमिंगला ठराविक आमच्यातले 4-5 जणांना उचलण्यासाठी पोलीस आले, त्यांना पकडलं वगैरे, चला तुम्हाला खाली तुमच्याशी बोलायचं आहे, वार्तालाप करायचे, म्हणजे अशा धमक्या देत आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही सगळे लोक पोलिसांकडे जेव्हा आम्ही तक्रार देण्यासाठी गेलो का आम्हाला न्याय हवा आहे, आमच्यावर असा असा प्रसंग घडला आहे, त्यावेळेस अक्षरशः पोलिसांनी आम्हाला नकार दिला की आम्ही तुमची तक्रार घेऊ शकत नाही, आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही. आणि बिल्डरनी फक्त एक फोन केला
की असं असं झालंय, माझं काम पाडलंय, असं केलं तसं, तर सगळे पोलीस प्रशासन इथं दाखल झालं। म्हणजे हे सगळं भ्रष्टाचार चालू आहे इथे। इथे कोणताही नेता किंवा कोणता पुढा इथं भाग घेत नाही। तर सदर प्रशासनाकडे आमची मागणी आहे की आम्हाला सर्व शेतकऱ्यांना न्याय भेटावा आणि आमच्या या प्रकरणाची दखल घ्यावी। प्रकरणामध्ये जर शासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही तर आम्ही पुढे असेच आंदोलन चालू करू। आमच्या शेतकऱ्यांच्या जागेमध्ये जे बिल्डरने बंगले वगैरे बांधले ते आम्ही पाडून टाकू। मग या सर्व गोष्टी होत असताना याला सर्वस्वी जबाबदार हे 5 बिल्डर व यांना सपोर्ट करणारे जे प्रशासनामधले काही अधिकारी असतील हे असतील, याची प्रशासनाने दखल घ्यावी। ग्रामीण पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, तहसीलदार, विभागीय आयुक्त कार्यालय तसंच महसूल मंत्री आणि पालकमंत्री यांना देखील बिल्डरांच्या अन्यायाच्या प्रकरणाबद्दल निवेदने देण्यात आली। तरी देखील प्रशासनाने या बिल्डरांवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाहीये। अखेर या गरीब शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली। इथले शेतकरी भूमिहीन झाले आहेत। गेल्या 5 दिवसांपासून बिल्डरांनी तयार केलेल्या प्लॉटवरती हे शेतकरी आंदोलन करताय। शेतकऱ्यांना शांत करण्यासाठी हे बिल्डर पोलिसांचा वापर करून ठराविक शेतकऱ्यांना पोलिसांमार्फत धमकावत आहेत। त्याप्रमाणे आम्ही प्रकसून राहिलो। आता हे बिल्डर लोक येऊन आमची दमदाटी देऊन आणि हातात पैसे घालून फसवणूक केली थोडंफार, आणि त्याची फसवणूक करून आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, फसवणूक करून आमची जमीन लुबाडून गेलं आहे आमचीच आहे। आम्ही बिल्डर का गेलो, आमच्या जागेला डेसीबी लावायची नाही तर ते काय म्हणले का तुमच्या काय बापाची जागा आहे का? माझ्या बापाची जागा आहे, मला आमच्या आडील गेले, वडील गेले, आम्ही पण जायला आलो जाग्या पायी। ते म्हणे नाही जागा माझी आहे, आम्ही म्हणतो का आमची जागा आहे, आम्ही आजच रस्त्यावर आलो, आमची लेकरा बाळांनी खायचा काय, कुठं जायचा, कुठं राहायचा? हां ते म्हणतो तुमच्या बापाची जागा नाही आहे, माझ्या बापाची आहे, मग तुझ्या बापाची आहे तर तू का नाही येत मग इथं आम्हाला या करायला? हां आज आम्ही 5 दिवस झालं इथं आम्ही आंदोलन मांडला आहे। हां उपाशी तापाशी येतात इथं, बसतात उन्हात ताणात, ऊन ताण घेतात। तर आमच्यावर अन्याय झालेला आहे की आम्हाला आश्वासन दिलेलं होतं बिल्डरांनी की तुम्ही आम्हाला जागा द्या, आम्ही इथं कंपन्या उभे करू, आणि सर्व जेवढे 105 कुळ आहेत तेवढ्यातलं एक एक माणूस आम्ही कामाला घेऊ, आणि तुम्हाला ज्यांच्या 3 एकर जागा असतील त्यांना 1.5 एकर देऊ, ज्यांना 10 असतील त्यांना 5 देऊ, असे सगळ्यांना आश्वासनं दिलेले होते त्यांनी। तर ते आम्हाला काही भेटलेले नाही, आम्हाला त्याचं म्हणजे जे आश्वासनं भेटलं दिले होते त्यांनी ते काही आम्हाला त्यांनी दिलेले नाही। आजपर्यंत आम्हाला जागेपासून आम्हाला वंचित ठेवलेले आहे। 10-12 वर्षापासून आमच्या जागेत आम्ही काही आम्हाला कसून दिलेलं नाही। आम्ही उपासमार करू राहिलो, आमचे लेकरं बाळ सगळे उपाशी मरू राहिले। तर याच्याबद्दल आम्ही आज 4 महिन्यापासून फिरू राहिलो। रात्री बेरात्री पोलीस शेतकऱ्यांना गावात येऊन उचलण्याचा तसंच मारण्याचा प्रयत्न करतात। जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांना बिल्डरांनी दिलेलं आश्वासन पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथं कुठल्याही प्रकारचं काम होऊ देणार नाही। श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हा लढा असाच चालू ठेवू, अशी भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे। आज गेल्या 20 ते 25 वर्षाच्या काळावधीतून करून आणि दलित आदिवासी शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा काम या नाशिक जिल्ह्यात श्रमजीवी संघटनेने मोठ्या संख्येनं करीत आले आहेत, आणि यासाठी आज भीनमाळपाशी च्या जमिनी पारंपरिक होत्या, राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळातल्या जागा होत्या, ह्या जागा आजपर्यंत दलित आदिवासी करीत आले आणि दलित आदिवाशांची फसवणूक करून आणि बिल्डरांनी या जागा हडपण्याचा प्रयत्न केला। आमच्या दलित आदिवासींच्या 105 कुटुंबावर घडणारा अन्याय अतिचार कुठल्याही प्रशासनाने आमची जाहिरात घेतली नाही किंवा आमची निवेदनं घेतली नाही, यासाठी आम्हाला खंबीरखुटपणे श्रमजीवी संघटनेचा लढा देण्यासाठी आम्ही सर्व गाव कमिटी आणि तरुण मुलांनी सहभाग घेऊन, महिलांनी सहभाग घेऊन आणि या संघटनेचं काम आजपर्यंत आम्ही इथं आंदोलन किंवा तुमच्यासाठी किंवा आमच्या दलित आदिवासीसाठी आम्हाला चांगला तुम्ही मीडियावाल्यांनी मार्ग करावा। न्यूज 9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी राशीद मुलतानी, त्र्यंबकेश्वर। माणूस किती भीती नको।